नमस्कार, मी पूजा. गोमंतकच्या इव्हिनिंग बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया दिवसभरात घडलेल्या महत्त्वाच्या घडामोडी. काँग्रेसचे वरिष्ठ निवडणूक निरीक्षक पी चिदंबरम 1.5 दिवसाचा राज्य दौरा पूर्ण करून दिल्लीत पोहोचल्यावर राज्यात काँग्रेसमध्ये उलथापालथ व्हायला सुरुवात झाली आहे. सर्व गटसमित्या आणि जिल्हा समित्या बरखास्त करण्याचा आदेश राज्य प्रभारी दिनेश गुंडूराव यांनी दिला आहे. या समित्या प्रदेशाध्यक्ष गिरीश चोडणकर यांनी नेमल्या होत्या. त्यामुळे चोडणकरांना जबरदस्त धक्का बसला आहे. गोव्यातील ग्रामीण भागांमध्ये योग्य कनेक्टिव्हिटी मिळत नसल्याने येथील विद्यार्थ्यांना ऑनलाईनच्या माध्यमातून शिक्षण घेण्यास अडचणी येत आहेत. ऑनलाईन शिक्षण घेण्यासाठी ज्या सोयीसुविधा लागतात त्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांकडे उपलब्ध नाही. विद्यार्थ्यांच्या भल्यासाठी सरकारने आदिवासी उपयोजना निधीतून योग्य कनेक्टिव्हिटीची सेवा उपलब्ध करून मोफत वायफाय आणि मोबाईल द्यावा अशी मागणी गाकुवेद संघटनेचे सरचिटणीस रुपेश वेळीप आज येथे घेतलेल्या पत्रकार परिषदेत केली. राज्यातील लोकांनी मोठ्या प्रमाणात विरोध करूनही भूमी अधिकारणी विधेयकाला मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी पाठिंबाच दिला आहे. हे विधेयक मूळ गोमंतकीयांच्या हिताचे आहे असा दावा त्यांनी केला. तसेच ज्यावेळी विरोधकांकडून सरकारी निर्णय किंवा विधेयकांना विरोध होतो तेव्हा सरकारच्या निर्णयांना जनतेने समर्थन देतानाच विरोधकांना जाब विचारण्यासाठी पुढे येणे गरजेचे आहे असे आवाहनही मुख्यमंत्र्यांनी केले. गोवा क्रीडा प्राधिकरणाच्या क्रीडा आणि तंदुरुस्ती सप्ताहास सुरुवात झाली आहे. पहिल्याच दिवशी बांबोळी येथील ॲथलेटिक्स स्टेडियमवर जोरदार चुरस अनुभवण्यास मिळाली. गोवा क्रीडा प्राधिकरणाचे कार्यकारी संचालक वसंत प्रभुदेसाई उपस्थित होते. तंदुरुस्तीसाठी प्रत्येकाने दर दिवशी किमान 30 ते 60 मिनिटे शारीरिक उपक्रम करणे गरजेचे असल्याचे मत प्रभुदेसाई यांनी व्यक्त केले आहे. या होत्या आज दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. अधिक अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या दैनिक गोमंतक वेबसाईटला नक्की भेट द्या आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.